हॅलो स्टुडंट, स्वागत आहे तुमचं विक्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण 11th स्टँडर्डचा सेक्रेटरियल प्रॅक्टिस हा सब्जेक्ट शिकत आहोत. आजचा लेसन आहे थर्ड, फॉर्मेशन ऑफ कंपनी, आणि आपण कन्सेप्ट पाहत आहोत इनकॉर्पोरेशन ऑफ अ कंपनी. सो कंपनीबद्दल आपल्याला माहिती मिळालेलीच आहे. कंपनीचं रजिस्ट्रेशन किंवा फॉर्मेशन कसं होतं आपल्याला इथे पाहायचं आहे. बट जे फॉर्मेशन स्टेज आहे कंपनीची ती थोडी क्रिटिकल आहे, खूप लेंदी प्रोसेस असते आणि याच्याबद्दल आपल्याला इथे माहिती घ्यायची आहे. चला पाहूया. Depending upon the objects of the company, scale of operation, amount of capital needed, the promoters decide whether to form a public company or a private company. आता प्रमोटर हे मेन पर्सन असतात ज्यांना कंपनी सुरू करण्याची आयडिया येते, रजिस्टर करण्याची आयडिया येते आणि मग बिझनेस सुरू करणार असतात. बट त्यासाठी आपल्याला पाहायचं आहे की कंपनीचा ऑब्जेक्ट काय असेल, ऑपरेशन्स कोणत्या पद्धतीचे असतील, कसे असतील, कॅपिटल जे रिक्वायर्ड आहे ते किती आहे. सो याच्या बेसिसवर प्रमोटर डिसाईड करतात पब्लिक कंपनी सुरू करायला हवी की प्रायव्हेट कंपनी. आता आपल्याला काही स्टेप्स दिलेले आहेत कंपनी इनकॉर्पोरेशनमध्ये. तुम्ही पाहू शकता इथे फ्लो चार्ट्समध्ये दिलेले आहेत आणि त्याच पण आपल्याला इथे डिस्कस करायचे आहेत. तर नंबर 1 स्टेप आपल्याला इथे दिसते, ऑब्टेन डिजिटल सिग्नेचर सर्टिफिकेट. So digital signature certificate is needed for persons authorized to sign documents for e-filing. So promoters and the proposed first directors need to obtain a DSC by applying to the certified authority. तर सगळ्यात आधी डिजिटल सिग्नेचर सर्टिफिकेट घ्यावं लागणार आहे. तर कोणाला? सगळ्यात महत्त्वाचे पर्सन्स कंपनीच्या सुरुवातीला प्रमोटर्स असतात आणि जे फर्स्ट डायरेक्टर्स बनणार असतील त्यांना हे DSC सर्टिफिकेट घ्यावं लागणार आहे, कारण त्यांना सर्टिफाय अथॉरिटी पुढे मिळणार आहे. देन सेकंड, रजिस्टर DSC इन द नेम ऑफ द डायरेक्टर विथ MCA. एकदा का DSC मिळाली प्रमोटर्स किंवा जे सर्टन डायरेक्टर्स असतील फर्स्ट डायरेक्टर्स त्यांना, द DSC हॅज टू बी रजिस्टर विथ द MCA. तर MCA इकडे आपल्याला हे रजिस्टर करावं लागेल. MCA मेंटेन्स द डिटेल्स ऑफ एव्हरी डायरेक्टर इंक्लुडिंग द DIN पर्सनल डिटेल्स. सो डायरेक्टरशी सगळी डिटेल्स या MCA मध्ये मेंटेन केली जाईल. MCA काय असणार आहे? मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स. ओके. थर्ड पॉईंट आहे ऑब्टेन डायरेक्टर आयडेंटिफिकेशन नंबर, DIN, डायरेक्टर आयडेंटिफिकेशन नंबर. तिसरी स्टेप आहे की हा जो नंबर आहे DIN नंबर तो मिळवावा लागणार आहे. जे कोणी फर्स्ट डायरेक्टर असतील कंपनीसाठी, ज्यांना हा जो DIN नंबर मिळाला नसेल त्यांनी इथे अप्लाय करायचे या स्टेजमध्ये. इलेक्ट्रॉनिक फॉर्म SPICE-32-32 म्हणूया. सो हा फॉर्म सबमिट करावा लागेल फॉर्ममध्ये आणि मग हा DIN नंबर मिळणार आहे. अ पर्सन टू बी अपॉइंटेड ॲज अ डायरेक्टर मस्ट हॅव अ DIN. ज्या कोणी पर्सनला आपण डायरेक्टर म्हणून निवडणार आहोत त्या पर्सनकडे हा नंबर असायलाच हवा. ओके. हा एक युनिक 8 डिजिट आयडेंटिफिकेशन नंबर अलॉट केला जातो डायरेक्टर ऑफ कंपनी म्हणून, म्हणजे तो डायरेक्टर बनू शकतो फ्युचरमध्ये. अप्लाय फॉर रिझर्वेशन ऑफ नेम, हा फोर्थ पॉईंट आहे. प्रमोटर्स हॅव टू गेट द प्रपोज नेम ऑफ द कंपनी. आता कंपनी म्हणून रजिस्टर करतो म्हणजे कंपनीचं काही स्पेशल नेम असायला हवं. मग हे नेम आपल्याला रिझर्व करून घ्यायचं आहे. सो हे सेंट्रल रजिस्ट्रेशन सेंटरकडे काम होणार आहे. आपल्याला फायलिंग फॉर्म करावा लागेल RUN, म्हणजे रिझर्व युनिक नेम विथ प्रिस्क्राईब फीज थ्रू MCA पोर्टल. MCA पोर्टल असणार, त्याच्या थ्रू सर्टन फीज भरून हा एक फॉर्म भरावा लागेल आणि आपलं एक कंपनीचं नेम आपल्याला जे डिसाईड करायचं ठेवायचं आहे ते इथे रिझर्व करून घ्यावा लागेल. प्रमोटर्स मे सजेस्ट मोर दॅन वन नेम इन ऑर्डर टू देअर प्रेफरन्स. प्रमोटर्स एकापेक्षा जास्त नेम सजेस्ट करून देतात, त्यांचा प्रेफरन्स असेल त्याप्रमाणे. आफ्टर व्हेरीफाईंग इट डेटाबेस, CRC विल गिव्ह इट्स अप्रुव्हल फॉर द प्रपोज नेम. सगळं व्हेरीफाय झाल्यानंतर CRC एका नेमला प्रपोज जे नेम असेल त्याच्यापैकी एका नेमला अप्रुव्हल देते अँड द रिझर्व द नेम फॉर पिरियड ऑफ 20 days. आणि मग ते नेम रिझर्व करून ठेवलं जातं 20 days जोपर्यंत ॲप्लिकेशन्स कंप्लीट होत नाही आहेत. पॉईंट नंबर 5, फायनलाइज मेमोरँडम ऑफ असोसिएशन अँड आर्टिकल्स ऑफ असोसिएशन. हे महत्त्वाचे 2 कंपनीचे डॉक्युमेंट्स आहेत. कंपनी फॉर्मेशनमध्ये हे सुरुवातीलाच बनवले जातात आणि हे कंपनीकडे लाईफ टाईम असतात. याच्यानुसारच कंपनीला कामकाज करायचं असतं. तर मेमोरँडम ऑफ असोसिएशन म्हणजे घटनापत्रक असेल आणि आर्टिकल ऑफ असोसिएशन म्हणजे नियमावली असेल, ज्याच्यामध्ये रूल्स रेग्युलेशन असणार आहे. So 2 most important documents that the memorandum of articles and association have to be submitted along with the application for incorporation company. कंपनी सुरू करण्यासाठी हे 2 महत्त्वाचे डॉक्युमेंट्स
ॲप्लिकेशन फॉर्मसोबत सबमिट करावे लागतील. These documents certain legal and technical information related to objectives of a company and regulation for operation of company pursuant to company law. मग हे डॉक्युमेंट्स जे आहेत ते लिगल आणि टेक्निकल इन्फॉर्मेशन असणारे डॉक्युमेंट्स असतात आणि हे कंपनी फॉर्मेशनसाठी खूप महत्त्वाचे आहेत. द प्रमोटर्स टेक द हेल्प ऑफ प्रोफेशनल लाईक कंपनी सेक्रेटरी, लिगल एक्सपर्ट, अकाउंटंट्स एक्सेट्रा. प्रमोटर्स हे डॉक्युमेंट्स बनवण्यासाठी वेगळ्या प्रोफेशनलची हेल्प घेतात. म्हणजे कंपनी सेक्रेटरीची हेल्प घेतील, लिगल एक्सपर्ट्स, अकाउंटंट्सची हेल्प घेतील आणि मग ते फायनली ड्राफ्ट करतात मेमोरँडम अँड आर्टिकल्स ऑफ असोसिएशन. In case of proposed public company wants to list itself with one or more stock exchanges, promoter should send a copy of the draft memorandum of association and article of association to such stock exchanges. जर एखाद्या प्रपोज कंपनीला आपले शेअर्स जे आहेत लिस्ट करायचे असतील एकापेक्षा जास्त स्टॉक एक्सचेंजेसवर, तर प्रमोटर काय करतात, या MOAची आणि आर्टिकल ऑफ असोसिएशनची कॉपी या स्टॉक एक्सचेंजेसवर सेंड करतात. म्हणजे ते रिव्ह्यू करू शकतात आणि सजेशन देऊ शकतात. पॉईंट नंबर 6 आहे सायनिंग, स्टॅम्पिंग अँड डेटिंग ऑफ मेमोरँडम अँड आर्टिकल ऑफ असोसिएशन. The memorandum of association and article of association must be signed by each of subscriber to the memorandum and shall add his name, description, address, occupation, etc. in the presence of at least one witness who shall attest the signatures and likewise sign and add his name, description, address and occupation. पहा सायनिंग किती कोणत्या पर्सनची गरजेची असणार आहे ते इथे सांगितलं आहे. दोन्ही डॉक्युमेंट्सवर साईन असणार आहे सबस्क्रायबरची, मेमोरँडमवर सुद्धा आणि आर्टिकलवर सुद्धा. सो नेमसुद्धा असेल, त्याची डिस्क्रिप्शन असणार आहे, ॲड्रेस आणि ऑक्युपेशन सहित अदर पर्सनल इन्फॉर्मेशनसुद्धा इथे असेल. शिवाय एक विटनेससुद्धा त्याचीसुद्धा सिग्नेचर असेल आणि त्याची पर्सनल इन्फॉर्मेशनसुद्धा इथे असणार आहे. After signing, the memorandum and articles of association needs to be stamped as per the Indian Stamp Act. नंतर मग त्यांना स्टॅम्प्ड करायला हवं ॲक्ट, इंडियन स्टॅम्प ॲक्ट 1899 प्रमाणे. The stamp duty depends on the authorized share capital of the company and varies from state to state. Stamp duty डिपेंड असते कंपनीचं authorized capital किती असेल त्याच्यावर आणि स्टेट टू स्टेट हे बदलत असते. There should be date on memorandum of association or article of association. या दोघांवर डेट असायला हवी. इट मे बी स्टॅम्पिंग डेट और एनी अदर डेट आफ्टर स्टॅम्पिंग. ती एक तर स्टॅम्पिंगची डेट असते किंवा स्टॅम्प केल्यानंतरची कोणतीही डेट तिथे येऊ शकते. ड्यू टू स्टॅम्प ड्युटी इज रिक्वायर्ड टू बी पेड ॲट द टाइम ऑफ इनकॉर्पोरेशन. सो जी काही स्टॅम्प ड्युटी असेल ती पेड करायला हवी इनकॉर्पोरेशनच्या टाईमवर. नंतर नेक्स्ट पॉईंट आहे प्रिपेअरिंग अदर नेसेसरी डॉक्युमेंट्स नीडेड फॉर इनकॉर्पोरेटिंग कंपनी. कंपनी स्थापन करण्यासाठी काही आणखीनही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत ते आपल्याला इथे सबमिट करावे लागतील, प्रिपेअर करावे लागतील. पॉईंट नंबर 1 आहे कन्सेंट ऑफ डायरेक्टर्स. अ लिस्ट ऑफ पर्सन्स हू हॅव ॲग्रीड टू बी द फर्स्ट डायरेक्टर्स. असे जे कोणी पर्सन्स आहेत जे फर्स्ट डायरेक्टर म्हणून काम करायला रेडी आहेत, ॲग्री आहेत. सो अलॉंग विथ द रिटर्न कन्सेंट शुड बी प्रिपेअर्ड. मग त्यांची लेखी एक परमिशन्स घेणं गरजेचं आहे. देअर पर्सनल डिटेल्स, DIN, proof of identity, interest in other firms or companies, etc. should be included in the list. मग त्यांची सगळी पर्सनल डिटेल्स, त्यांचा DIN नंबर, त्यांचा आयडेंटिटी प्रूफ आणि आणखीन कोणत्या फर्म किंवा कंपनीमध्ये ते काम करतायत तर त्याचीही इन्फॉर्मेशन इथे देणं गरजेचं आहे. द रिक्वायर्ड रिटर्न कन्सेंट शुड बी इन प्रिस्क्राईब फॉर्मॅट ॲज पर कंपनीज ॲक्ट 2013. म्हणजे जी काही आपण कन्सेंट घेणार आहोत, परमिशन घेणार आहोत ती रिटर्न फॉर्ममध्ये असायला हवी. Point number 2, details of manager and secretary. If the articles of association names a person who will the manager, जर आर्टिकल मध्ये मेन्शन केलं असेल की एखादा पर्सन मॅनेजर बनणार आहे, सेक्रेटरी बनणार आहे, तर त्याची पर्टिक्युलर जी काही इन्फॉर्मेशन असेल ती द्यायला हवी. such person should also be prepared for filing purpose. Declaration by subscribers to the memorandum and first directors. सो पहा डिक्लरेशन शुड बी टेकन फ्रॉम इच सबस्क्रायबर. जे कोणी सबस्क्रायबर्स आहेत म्हणजे जे पर्सन्स आहेत जे डायरेक्टर बनणार आहेत, मॅनेजर बनतील, सेक्रेटरी बनतील, असे सगळे सबस्क्रायबर्स जे आहेत सो त्यांचं डिक्लरेशन घेणं गरजेचं आहे. मेमोरँडम ऑफ असोसिएशन अँड एव्हरी पर्सन नेम ॲज अ फर्स्ट डायरेक्टर इन द आर्टिकल ऑफ असोसिएशन. जे कोणी फर्स्ट डायरेक्टर म्हणून निवडले गेले आहेत असे सगळे पर्सन्स आर्टिकल्स ऑफ असोसिएशनमध्ये डिक्लरेशन देणार आहेत. ही इज नॉट कन्व्हिक्टेड ऑफ एनी ऑफन्स इन कनेक्शन विथ प्रमोशन. सो
कोणत्याही प्रकारे ते कन्व्हिक्ट झालेले नाही आहेत, कोणताही ऑफेन्सशी त्यांचं कनेक्शन नाही आहे विथ प्रमोशन, फॉर्मेशन अँड मॅनेजमेंट ऑफ एनी कंपनी. म्हणजे कंपनीच्या प्रमोशनमध्ये, फॉर्मेशनमध्ये, मॅनेजमेंटमध्ये काहीही नसणार आहे असं डिक्लरेशन. अँड ही हॅज नॉट बीन फाउंड गिल्टी ऑफ एनी फ्रॉड और डिसऑनेस्टी. आणि तो पर्सन जो आहे तो पर्सन कोणत्याही फ्रॉडमध्ये, डिसऑनेस्टीमध्ये सापडलेला नाही आहे, गिल्टी सापडला नाही आहे. सो गेल्या 5 वर्षांमध्ये असं नाही झालेलं आहे, असे एक डिक्लरेशन असायला हवी. दे ऑल्सो हॅव टू गिव्ह अन अंडरटेकिंग दॅट ऑल द डॉक्युमेंट्स फाईल विथ द रजिस्ट्रार ऑफ कंपनीज आर करेक्ट, कम्प्लीट अँड ट्रू. आणि त्यांना संपूर्ण जे डॉक्युमेंट्स फाईल करावे लागतील रजिस्ट्रारकडे ते करेक्ट, कम्प्लीट आणि ट्रूच असायला हवे. रजिस्ट्रार म्हणजे नोंदणी अधिकारी असणार आहे, त्याच्याकडे आपल्याला सगळे डॉक्युमेंट्स द्यायचे आहेत कंपनी रजिस्ट्रेशनसाठी. पॉईंट नंबर 8 आहे आपल्यासमोर, ॲड्रेस फॉर कम्युनिकेशन अँड नोटीस ऑफ रजिस्टर ऑफिस ॲड्रेस. तर आपल्याला कंपनी स्थापन करायची आहे तर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे ऑफिसचा ॲड्रेस असायला हवा. मग हा ॲड्रेस आपल्याला इनकॉर्पोरेशनच्या वेळेसच द्यावा लागेल. इफ द प्रपोज कंपनी हॅज नॉट डिसाइड इट्स लोकेशन ऑफ रजिस्टर ऑफिस, द प्रमोटर्स हॅव टू गिव्ह अन ॲड्रेस फॉर कम्युनिकेशन. जर अजूनही लोकेशन झालं नसेल रजिस्टर ऑफिसचं तर प्रमोटर्स जे आहेत ते सर्टन ॲड्रेस देतात कम्युनिकेशनसाठी. As per Companies Act 2013, a company is required to have a register office within 30 days of incorporation. रूल असा आहे कंपनी ॲक्ट प्रमाणे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर, इनकॉर्पोरेशन झाल्यानंतर 30 दिवसांच्या आतमध्ये रजिस्टर ऑफिस बनायला हवा. पॉईंट नंबर 9 आहे, ऑब्टेन अ स्टॅट्युटरी डिक्लरेशन फॉर्म. An advocate, practicing company secretary, a cost accountant or chartered accountant who is engaged in the formation of the company, and a person naming the articles of association as a director, manager, secretary, stating that all requirements related to incorporation has been complied with. तर कोणाकोणाकडून स्टॅट्युटरी डिक्लेरेशन फॉर्म घ्यायचे आहेत त्यांचे इथे नेम्स दिलेले आहेत आणि त्यांच्याकडून स्टॅट्युटरी डिक्लेरेशन घ्यावं लागेल. पॉईंट नंबर 10 आहे, फायलिंग ऑफ ॲप्लिकेशन अँड डॉक्युमेंट्स फॉर इनकॉर्पोरेशन ऑफ अ कंपनी. आफ्टर ऑल द डॉक्युमेंट्स आर प्रिपेअर. सगळे डॉक्युमेंट्स प्रिपेअर झाल्यानंतर प्रमोटर्सला काय करावं लागतं, सो टू सबमिट अन ॲप्लिकेशन टू द रजिस्टर ऑफ कंपनीज इन द प्रिस्क्राईब फॉर्म अलॉंग विथ ऑल नेसेसरी डॉक्युमेंट्स. सर्व डॉक्युमेंट्स आणि एक सर्टन प्रिस्क्राईब फॉर्म असेल तो फिलअप करून तो सबमिट करावा लागेल प्रमोटरला. कोणाकडे, रजिस्ट्रारकडे, नोंदणी अधिकाऱ्याकडे. सो सर्टन फीसुद्धा त्याच्यासोबत असणार आहे. सो हे फायलिंग अँड ॲप्लिकेशन अँड डॉक्युमेंटची प्रोसेसची स्टेज आहे 10th. सो इथे 10 स्टेज दिलेल्या आहेत इनकॉर्पोरेशनसाठी. ठीक आहे, इथे एक प्रोफार्मा दिलेला आहे कशा पद्धतीने कंपनीचा पॉईंट असेल. सिम्प्लिफाईड प्रोफार्मा फॉर इनकॉर्पोरेटिंग कंपनी इलेक्ट्रॉनिकली. ओके, बट हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण एवढेच कन्सेप्ट पाहत आहोत. ठीक आहे, तर भेटूया न्यू व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.